आपण पाहतोय टॉपिक नंबर 7 लेन्सेस यातला इंट्रोडक्शन अँड कन्सेप्ट रिलेटेड टू मिरर्स अँड लेन्सेस हे पॉइंट्स मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहेत. ह्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत? रे डायग्राम फॉर रिफ्रॅक्टेड रे डायग्राम फॉर रिफ्रॅक्टेड रे हा पॉइंट ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. बघा ऍक्टिव्हिटी आहे, पहिल्यांदा ऍक्टिव्हिटी पाहूयात. बघा मटेरियल कॉन्वेक्स लेन्स स्क्रीन मीटर स्केल स्टँड फॉर लेन्सेस एटसेट्रा. काय मटेरियल पाहिजे आपल्याला? कॉन्वेक्स लेन्स पाहिजे, स्क्रीन पाहिजे, मीटर स्केल पाहिजे आणि एक स्टँड फॉर लेन्सेस लेन्ससाठी असणारं स्टँड पाहिजे. बघा मेथड काय करायचं? कीपिंग द स्क्रीन फिक्स्ड. स्क्रीन काय करायची? फिक्स ठेवायची. स्क्रीनला मूव्ह करायचं नाही किंवा स्क्रीन एका ठिकाणी फिक्स ठेवायची. ऑब्टेन अ क्लिअर इमेज ऑफ डिस्टंट ऑब्जेक्ट. डिस्टंट म्हणजे काय? दूरवरचं ऑब्जेक्ट. लाईक अ ट्री, एखादं झाड असेल, ट्री ऑर बिल्डिंग विथ द हेल्प ऑफ लेन्स ऑन द स्क्रीन. काय करायचं? स्क्रीन फिक्स ठेवायची आणि दूरवर एखादं ट्री असेल किंवा एखादी बिल्डिंग असेल, ह्याची इमेज कशावरती पाडायची? स्क्रीनवरती पाडायची. बघा अँड मेजर द डिस्टन्स बिटवीन स्क्रीन अँड द लेन्स विथ द हेल्प ऑफ मीटर स्केल. आणि स्क्रीन आणि लेन्स यातलं डिस्टन्स काय करायचं? मोजायचं. काय केलेलं बघा अजून एकदा. कीप द स्क्रीन फिक्स्ड. स्क्रीन काय केलेलं आहे? फिक्स ठेवलेलं आहे. ऑब्टेन अ क्लिअर इमेज ऑफ डिस्टंट ऑब्जेक्ट लाईक ट्री ऑर बिल्डिंग विथ द हेल्प ऑफ लेन्स ऑन द स्क्रीन. स्क्रीनवरती इमेज पाडायची एखाद्या लांबच्या ऑब्जेक्टची, ट्री असेल किंवा बिल्डिंग असेल. अँड मेजर द डिस्टन्स बिटवीन स्क्रीन अँड लेन्स विथ द हेल्प ऑफ मीटर स्केल. आणि काय करायचं? मीटर स्केलने स्क्रीन आणि लेन्स यामधलं डिस्टन्स मोजायचं. बघा ह्या ठिकाणी दाखवलेलं आहे एक डिस्टन्स ऑब्जेक्ट आहे, ट्री आहे. ट्री स्क्रीन काय केलेलं आहे? आपण फिक्स ठेवलेले आहे. आणि काय करतोय आपण? लेन्स काय करणार आहे? लेन्स काय करणार आहे? फॉरवर्ड किंवा बॅकवर्ड अशी काय करणार आहे? मूव्ह करणार आहे. आणि एक अशी पोझिशन येईल की ज्या वेळेस आपल्याला ह्या डिस्टंट ऑब्जेक्ट किंवा प्लांटची इमेज, इन्व्हर्टेड क्लिअर इमेज ज्यावेळी स्क्रीनवरती येईल त्यावेळी थांबायचं आणि हे लेन्स आणि ही स्क्रीन ह्यामधलं डिस्टन्स मोजायचं. लेन्स आणि स्क्रीन ह्यामधलं डिस्टन्स मोजायचं. ते कशाने दाखवलं? स्मॉल एफ. म्हणजे ही काय झाली? फोकल लेंथ. ही काय झाली? फोकल लेंथ. कशाची? ह्या लेन्सची. पुन्हा ह्यात दिले नाव टर्न द अदर साइड ऑफ लेन्स टुवर्ड्स द स्क्रीन. लेन्सची दुसरी साइड टर्न करायची किंवा लेन्स थोडक्यात फिरवायची. अगेन ऑब्टेन अ क्लिअर इमेज ऑफ द डिस्टंट ऑब्जेक्ट ऑन द स्क्रीन बाय मुव्हिंग द लेन्स फॉरवर्ड अँड बॅकवर्ड. मेजर अ डिस्टन्स बिटवीन लेन्स अगेन. आणि पुन्हा एकदा काय करायचं? लेन्स उलटी करायची आणि डिस्टन्स मोजायचं. काय करायचं? साधं सोपं आहे. एका डिस्टंट ऑब्जेक्ट निवडायचं. डिस्टन्स म्हणजे दूरवरचं ट्री असेल, बिल्डिंग असेल असे ऑब्जेक्ट काय करायची या ठिकाणी निवडायची. आणि त्यांची इमेज कशावरती पडली पाहिजे? ह्या स्क्रीनवरती पडली पाहिजे. त्यासाठी हेल्प कशाची घ्यायची? लेन्सची. लेन्स काय करायची? हे ऑब्जेक्ट आणि हे स्क्रीन ह्याच्यामध्ये काय पाहिजे? लेन्स पाहिजे. काय पाहिजे? लेन्स पाहिजे. हे लेन्स काय करायची? फॉरवर्ड किंवा बॅकवर्ड मूव्ह करायची. आणि ज्या ठिकाणी आपल्याला इन्व्हर्टेड इमेज भेटणार आहे हे बघणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कशा इमेज कॉन्वेक्स आणि कॉन्केव्ह लेन्स इमेज कशा तयार करतात ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इन्व्हर्टेड इमेज तयार होईल. ज्या ठिकाणी क्लिअर इमेज भेटेल इन्व्हर्टेड त्या ठिकाणी थांबायचं आणि डिस्टन्स मोजायचं. कुठलं? लेन्स टू स्क्रीन. दिस इज अ फोकल लेंथ ऑफ द लेन्स. ही काय झाली? त्या लेन्सची फोकल लेंथ झाली. लक्षात राहू देत. बघा तुम्ही हे करून सुद्धा कॅन्डलच्या हेल्पने सुद्धा काय करू शकता? हा एक्सपेरिमेंट करू शकता. हे ठिकाणी आपल्याला दोन्ही ॲडजस्ट करता येतं. स्क्रीन ॲडजस्ट करता येते आणि कॉन्वेक्स लेन्स ॲडजस्ट करता येते. अशी ॲडजस्ट करायची. कुठपर्यंत ॲडजस्ट करायची? जोपर्यंत इन्व्हर्टेड आणि क्लिअर इमेज स्क्रीनवरती मिळत नाही तोपर्यंत. ज्यावेळी ही क्लिअर इमेज स्क्रीनवरती मिळेल आपल्याला इन्व्हर्टेड त्यावेळी हे लेन्स आणि हे स्क्रीन ह्यामधलं डिस्टन्स मोजायचं. ही काय झाली? आपली फोकल लेंथ. बघा व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन लेन्स अँड स्क्रीन कॉल्ड द फोकल लेंथ. त्या डिस्टन्सला काय म्हणलं? फोकल लेंथ. डिस्कस द रिलेशन बिटवीन द डिस्टन्स अँड द रेडियस ऑफ द लेन्स विथ युअर टीचर. फोकल लेंथ आणि डिस्टन्स, फोकल लेंथ अँड रेडियस ऑफ कर्वेचर याचं रिलेशन काय आहे? कशाचं रिलेशन? बघा रिलेशन बिटवीन फोकल लेंथ अँड रेडियस ऑफ कर्वेचर. फोकल लेंथ आणि रेडियस ऑफ कर्वेचर यांचं रिलेशन काय आहे? बघा फोकल लेंथ इज हाफ ऑफ द रेडियस ऑफ कर्वेचर. फोकल लेंथ काय असते? अर्धे असते. कशापेक्षा? रेडियस ऑफ कर्वेचर पेक्षा. फोकल लेंथ इज हाफ ऑफ द रेडियस ऑफ कर्वेचर. रेडियस ऑफ कर्वेचर
समजा हा एवढा असेल तर ह्याच्या निम्मी काय असते फोकल लेंथ असते. फोकल लेंथ इज हाफ ऑफ द रेडियस ऑफ कर्वेचर. बघा आर इज इक्वल टू 2f. आर इज इक्वल टू 2f. लक्षात राहू देत. फोकल लेंथ ही काय आहे रेडियस ऑफ कर्वेचरच्या निम्मे आहे. म्हणून फॉर्म्युला काय तो आर इज इक्वल टू 2f. 2f. आर मीन्स रेडियस. आर मीन्स रेडियस आणि 2f म्हणजे काय फोकल लेंथ. 2 इंटू एफ. कारण फोकल लेंथ काय आहे रेडियस ऑफ कर्वेचरच्या निम्मे आहे. म्हणून काय म्हणलंय 2f. आर इज द रेडियस ऑफ कर्वेचर. हा कॅपिटल आर काय झालं रेडियस ऑफ कर्वेचर. स्मॉल एफ फोकल लेंथ. हिन्स द रिलेशन बिटवीन देम इज आर इज इक्वल टू 2f. रिलेशन काय आहे आर इज इक्वल टू 2f. किंवा थोडक्यात फोकल लेंथ इज अ हाफ ऑफ द रेडियस ऑफ कर्वेचर. रेडियस ऑफ कर्वेचर पेक्षा फोकल लेंथ हाफ असते. हे तर काय म्हणलंय रेडियस ऑफ कर्वेचर काय आहे फोकल लेंथच्या दुप्पट आहे. म्हणून काय गेलंय आर इज इक्वल टू 2f. हा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला काय आहे लक्षात राहू दे. 2f का लिहिलेला आहे कारण फोकल लेंथ रेडियस कर्वेचरच्या हाफ आहे. किंवा रेडियस ऑफ कर्वेचर हा काय असतो फोकल लेंथच्या दुप्पट असतो. फोकल लेंथच्या दुप्पट असतो. आता समजा मी म्हणलं फोकल लेंथ ऑफ कॉन्व्हेक्स लेन्स इज 2 मीटर. काय म्हणलं 2 मीटर. तर काय येणार आहे रेडियस ऑफ कर्वेचर किती येणार आहे रेडियस ऑफ कर्वेचर ह्याच्या दुप्पट असतो. म्हणून काय येणार 2 इंटू एफ. 2 इंटू एफ. म्हणून काय येणार 2 इंटू 2. 2 इंटू 2. पुन्हा एकदा बघा मी काय म्हणलं फोकल लेंथ किती आहे लेन्सची फोकल लेंथ आहे 2 मीटर. काय म्हणलं 2 मीटर. येऊ शकतात परीक्षेला. बघा तर व्हॉट इज द रेडियस ऑफ कर्वेचर ऑफ द लेन्स. तर त्या लेन्सचा रेडियस ऑफ कर्वेचर किती आहे. तर फॉर्म्युला कोणता यूज करणार आर इज इक्वल टू 2f. आर इज इक्वल टू 2f. आर इज इक्वल टू 2 इंटू 2. आर इज इक्वल टू 2 इंटू 2. देन आर इज इक्वल टू 4. काय आला रेडियस ऑफ कर्वेचर 4 आला. कारण रेडियस ऑफ कर्वेचर फोकल लेंथच्या काय असतो दुप्पट असतो. किंवा फोकल लेंथ रेडियस ऑफ कर्वेचरच्या निम्मे असते. लक्षात राहू दे. हे रिलेशन आहे फोकल लेंथ अँड रेडियस ऑफ कर्वेचर. आणि हा फॉर्म्युला लक्षात राहू देत आर इज इक्वल टू 2f. लक्षात राहू देत. व्हॉट इज द रिलेशन बिटवीन फोकल लेंथ अँड रेडियस ऑफ कर्वेचर. फोकल लेंथ इज हाफ ऑफ द रेडियस ऑफ कर्वेचर. फोकल लेंथ काय असते रेडियस ऑफ कर्वेचरच्या हाफ असते. किंवा फोकल लेंथ पेक्षा दुप्पट काय असतो रेडियस ऑफ कर्वेचर असतो. म्हणून हा फॉर्म्युला आला आर इज इक्वल टू 2f. बघा नेक्स्ट बघूयात. बघा द image of a distance object is obtained close to the focus of the lens. Hence the above distance is the focal length of the lens. ही काय झाली फोकल लेंथ झाली कशाची लेन्सची. फोकल लेंथ लेन्सची काय झाली फोकल लेंथ झाली. आता फोकल लेंथ आपण शिकलोय. फोकल लेंथ शिकलोय आपण एक बघूयात. बघा रेज पॅरलल टू प्रिन्सिपल ॲक्सिस इन केस ऑफ convex lens when passes through lens it meets at a single point on the principal axis. This point is called principal focus. And then what is meant by focal length. The distance between optical center and focus is called focal length. हे कशाने दाखवतात f ने. कशाने दाखवतात f ने. distance between o and f optical center and focus. This is called focal length. त्यालाच काय म्हणायचं फोकल लेंथ. बघा नेक्स्ट रे डायग्राम फॉर रिफ्रॅक्शन. किंवा वरचं बघितलं ना आपण द इमेज ऑफ अ डिस्टन्स ऑब्जेक्ट ऑब्टेन क्लोज टू द फोकस ऑफ द लेन्स. हिन्स द अबव डिस्टन्स इज द फोकल लेंथ ऑफ द लेन्स. वरचं डिस्टन्स काय आहे कशामधला डिस्टन्स स्क्रीन आणि लेन्स ह्यामधला डिस्टन्स काय आहे. ह्यामधल्या डिस्टन्सला काय म्हणायचं फोकल लेंथ. लक्षात राहू देत. बघा what will happen if you use a concave lens in this experiment. concave lens यूज केलं तर काय होईल ह्या एक्सपेरिमेंट मध्ये. तर काय होईल आपल्याला concave lens यूज केली तर बघा ह्या ठिकाणी बघा इमेज काय भेटेल आपल्याला. व्हर्च्युअल इमेज ह्या ठिकाणी भेटेल. कशी भेटेल व्हर्च्युअल इमेज आपल्याला ह्या ठिकाणी भेटेल concave lens यूज केल्यानंतर. बघणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. बघा नेक्स्ट रे डायग्राम फॉर रिफ्रॅक्शन. रे डायग्राम फॉर रिफ्रॅक्शन हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. बघा यू हॅव लर्न द रूल्स फॉर ड्रॉइंग रे डायग्राम फॉर स्फेरिकल मिरर. सिमिलरली one can obtain the image formed by lenses with the help of ray diagram. One can obtain position, size, nature of the image with the help of lens diagram. आणि लेन्स डायग्राम सुद्धा आपल्याला पोझिशन साईज आणि नेचर इमेजची काढता येते. पहिल्यांदा बघूयात. यू हॅव लर्न द रूल्स ड्रॉइंग
रे डायग्राम फॉर द स्पेरिकल मिरर. स्पेरिकल मिरर साठी कोणते रूल्स होते ते पहिल्यांदा बघूयात. बघा रूल नंबर 1, अन इन्सिडेंट रे इज पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. हा काय झाला प्रिन्सिपल ऍक्सिस, हा काय झाला इन्सिडेंट रे. इन्सिडेंट रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, देन द रिफ्लेक्टेड रे पासेस थ्रू द प्रिन्सिपल फोकस. द रिफ्लेक्टेड रे काय होतात प्रिन्सिपल फोकस मधून जातात. बघा जर रे काय असतील पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, तर इन्सिडेंट रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, देन रिफ्लेक्टेड रे पासेस थ्रू फोकस. तर रिफ्लेक्टेड रे काय होतात फोकस मधून पास होतात. लक्षात राहू देत. पहिला रूल कोणता होता मिररच्या संदर्भात, वेन इन्सिडेंट रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, इन्सिडेंट रे प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरलल असतील तर रिफ्लेक्टेड रे पासिंग थ्रू फोकस. देन सेकंड रूल, इफ द इन्सिडेंट रे पासेस थ्रू focus principal focus of the mirror, then reflected ray parallel to principal axis. जर इन्सिडेंट रे फोकस मधून जात असतील तर रिफ्लेक्टेड रे काय असतात प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरलल असतात. इफ इन्सिडेंट रे पासिंग थ्रू सेंटर ऑफ कर्वेचर ऑफ द मिरर, द रिफ्लेक्टेड रे ट्रेसेस सेम पाथ बॅक. जर इन्सिडेंट रे सेंटर ऑफ कर्वेचर मधून जात असतील मिररच्या तर ते काय होतात ट्रेसेस सेम पाथ बॅक, म्हणजे आहे त्याच डिरेक्शनने माघारी जातात, आहे त्याच डिरेक्शनने माघारी जातात. लक्षात राहू देत. बघा पहिला रूल काय आहे मिरर स्पेरिकल मिररचा, इफ इन्सिडेंट रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस देन रिफ्लेक्टेड रे पासेस थ्रू फोकस. इफ इन्सिडेंट रे पासेस थ्रू फोकस देन रिफ्लेक्टेड रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. इफ इन्सिडेंट रे पासेस थ्रू सेंटर ऑफ कर्वेचर देन इट ट्रेसेस सम पाथ बॅक. काय होतात ज्या दिशेने येतात त्या दिशेने माघारी जातात, कोणतेही रिफ्लेक्शन या ठिकाणी होत नाहीये. असेच रूल आहेत कशासाठी लेन्सेससाठी. बघा इमेजेस फॉर्म बाय कॉन्व्हेक्स लेन्सेस. बघा फर्स्ट रूल आहे, वन कॅन यूज द फॉलोइंग 3 रूल्स टू ड्रॉ रे डायग्राम ऑफ इमेजेस ऑब्टेन बाय कॉन्व्हेक्स लेन्सेस. हे 3 रूल वापरून आपण काय करू शकतो इमेज कॉन्व्हेक्स लेन्सच्या तयार करू शकतो. पहा फर्स्ट रूल, वेन इन्सिडेंट रे इज पॅरल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. कोणते लेन्स आहे पहिल्यांदा बघा, कोणते लेन्स आहे कॉन्व्हेक्स लेन्स आहे. कॉन्व्हेक्स लेन्स इमेज फॉर्म बाय कॉन्व्हेक्स लेन्स. कॉन्व्हेक्स लेन्सच्या इमेज कशा तयार होतात ते बघतो. इफ इन्सिडेंट रे पॅरल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, हा काय झाला प्रिन्सिपल ऍक्सिस. कोणतेही लेन्स घ्या, लेन्सेस इज पार्ट ऑफ टू सरफेसेस, त्याच्यामुळे त्याला काय असतात दोन काय असतात फोकस असतात. इफ इन्सिडेंट रे passes incident ray parallel to principal axis, then refracted ray, the refraction होणार आहे. then refracted ray passes through principal focus, तर refracted ray काय होतात प्रिन्सिपल फोकस मधून जातात. बघा इफ इन्सिडेंट रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, इन्सिडेंट रे प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरलल असतील तर हा काय झाला प्रिन्सिपल ऍक्सिस, काय झाला इन्सिडेंट रे. इन्सिडेंट रे प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरलल असतील तर रिफ्रॅक्टेड रे पासेस थ्रू प्रिन्सिपल फोकस. तर रिफ्रॅक्टेड रे रिफ्रॅक्शन झाल्यानंतर रिफ्रॅक्टेड रे काय होणार आहेत प्रिन्सिपल फोकस मधून जाणार आहेत. बघा सेकंड रूल, हा झाला फर्स्ट रूल. सेकंड रूल, वेन द इन्सिडेंट रे पासेस थ्रू द प्रिन्सिपल फोकस, जर इन्सिडेंट रेच प्रिन्सिपल फोकस मधून जात असतील तेव्हा द रिफ्रॅक्टेड रे इज पॅरल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, तर रिफ्रॅक्टेड रे प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरल असतील. सेकंड रूल मध्ये काय बघितलं, इफ इन्सिडेंट रे पासेस थ्रू प्रिन्सिपल फोकस द रिफ्रॅक्टेड रे पॅरल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, तर रिफ्रॅक्टेड रे प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरल असतील. आणि थर्ड आहे बघा, थर्ड रूल आहे, वेन द इन्सिडेंट रे पासेस थ्रू ऑप्टिकल सेंटर, जर इन्सिडेंट रे ऑप्टिकल सेंटर मधून जात असतील तर इट पासेस विदाउट चेंजिंग इट्स डिरेक्शन, तर ते काय होतात स्ट्रेट जातात, कोणती डिरेक्शन काय करत नाहीत चेंज करत नाहीत. बघा फर्स्ट रूल काय आहे, इफ इन्सिडेंट रे पॅरल टू प्रिन्सिपल ऍक्सिस देन रिफ्रॅक्टेड रे passes through principal focus. If the incident ray passes through principal focus, then refracted ray parallel to principal axis. If the incident ray passes through optical center of the lens, it passes without changing its direction. लक्षात राहू दे 3 रूल, हे 3 रूल डिटेल मध्ये बघणार आहोत. बघा फर्स्ट रूल आहे, दोन्ही लेन्सच्या संदर्भात बघणार आहोत कॉन्व्हेक्स आणि कॉन्केव्ह लेन्सच्या. बघा रे पॅरल टू प्रिन्सिपल ऍक्सिस पासेस थ्रू फोकस, जर रे काय असतील प्रिन्सिपल ऍक्सिसला पॅरल असतील तर ते कुठून जातात फोकस मधून जातात. बघा पासेस थ्रू फोकस ऑन राईट साइड, जर कॉन्व्हेक्स लेन्स असेल तर कुठं राईट साइडच्या फोकस मधून काय होतं ते पास होतं. आता कॉन्केव्ह लेन्स आहे, मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं, हे कसले आहे डायव्हर्जिंग लेन्स आहे. बघा इफ द रेज पॅरल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, जर रेज पॅरल प्रिन्सिपल ऍक्सिस असतील तर कॉन्केव्ह लेन्स आहे हे कसले डायव्हर्जंट आहे, रेज काय होतील डायव्हर्ट
काय होतील, डायव्हर्ट होतील, पसरतील. परंतु ह्या जाणाऱ्या रिफ्रॅक्ट होणाऱ्या रेचा आपण जर पाथ पाठीमागच्या बाजूला ट्रेस केला तर हा कशातून जातो, फोकसमधून जातो. फक्त कुठे जातो तो, लेफ्ट साईडच्या फोकसमधून. लक्षात राहू देत, कारण या व्हर्च्युअल इमेज आहेत, ह्या रिअल इमेज भेटतात. व्हर्च्युअल इमेज बघणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण लक्षात राहू देत. काय लक्षात ठेवायचं, पहिल्या रूलमध्ये रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस विल पासेस थ्रू फोकस. जर रे पॅरलल असतील प्रिन्सिपल ऍक्सिसला तर रिफ्रॅक्टेड रे कुठून पास होणार आहेत, फोकस प्रिन्सिपल फोकस मधून पास होणार आहेत. कॉन्व्हेक्स लेन्स असेल तर प्रिन्सिपल फोकस मधून पास होतील, परंतु कोणत्या साईडला, राईट साईडला. जर कॉन्केव्ह लेन्स मध्ये काय होणार आहे, रिफ्रॅक्शन होणार आहेत, रेज डायव्हर्ट होणार आहेत. बघा लक्षात राहू देत, रेज रिफ्रॅक्ट होणार आहेत आणि पसरणार आहेत. परंतु हाच जारा जर पाथ आपण पाठीमागच्या बाजूला ट्रेस केला तर तो कशामध्ये जातो, फोकस. लक्षात राहू देत. त्याच्यामुळं पासेस थ्रू फोकस ऑन लेफ्ट साईड. त्याच्यामुळे हे रे कॉन्केव्ह लेन्स मध्ये पासेस होतात फोकसमधून, फक्त कुठे होतात, लेफ्ट साईडला. लक्षात राहू देत. बघा पहिला रूल लक्षात राहू देत, इन्सिडेंट रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस देन रिफ्रॅक्टेड रे पासिंग थ्रू focus in convex lens on the right side passes through focus on the right side, in concave lens passes through focus on left side. लक्षात राहू दे. बघा सेकंड रूल आहे आपण बघितला, रे पासिंग थ्रू फोकस. जर रे फोकस मधून पासेस होत असतील तर द रिफ्रॅक्टेड रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, हा काय झाला, प्रिन्सिपल ऍक्सिस. इफ द इन्सिडेंट रे पासेस थ्रू फोकस देन रिफ्रॅक्टेड रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. हिथंच आहे, जर रेज काय होतील, फोकस मधून पास होतील. हा कॉन्केव्ह लेन्स आहे, डायव्हर्जंट लेन्स आहे, तर काय होतील, समजा ह्याचा जर ट्रेस पाथ काय केला, बॅकवर्ड साईडला ट्रेस केला तर हा कशातून जाणार आहे, कशातून जाणार आहे, फोकसमधून जाणार आहे. त्याच्यामुळे रेज काय असणार आहेत, पॅरलल असणार आहेत, कशाला, प्रिन्सिपल ऍक्सिसला. इफ द इन्सिडेंट रे पासेस थ्रू फोकस प्रिन्सिपल फोकस देन रिफ्रॅक्टेड रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, प्रिन्सिपल ऍक्सिस. दोन्ही केसमध्ये तसंच आहे. इथून काय होत आहेत, फोकस मधून जातो ह्या, तर रिफ्रॅक्टेड रे कशाला पॅरलल असणार आहे, ह्या प्रिन्सिपल ऍक्सिसला. हे ठिकाणी हा प्रिन्सिपल ऍक्सिस आहे, हा इन्सिडेंट रे आहे. हे त्याचं काय होतं, रिफ्रॅक्शन. जर समजा आपण ह्याला ट्रेस केला तर हा कुठून जातोय, फोकस मधून. म्हणून काय म्हणलंय, रे पासेस थ्रू फोकस इट विल बी द रिफ्रॅक्टेड रे विल बी पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. दोन्ही लेन्समध्ये असंच होतं, फक्त काय करावं लागतो ह्या ठिकाणी, त्याचा पाथ ट्रेस करावा लागतो आपल्याला, कारण काय आहे, ही डायव्हर्जंट लेन्स आहे. थर्ड रूल दोन्हीला हे कॉमनच असणार आहे. रे पासेस थ्रू ऑप्टिकल सेंटर विल इमर्ज विदाउट डिव्हिएशन. वेन इन्सिडेंट रे पासेस थ्रू ऑप्टिकल सेंटर इट पासेस स्ट्रेट विदाउट चेंजिंग इट्स डिरेक्शन. लक्षात राहू दे, ह्या केसमध्ये असंच आहे. वेन इन्सिडेंट रे पासेस थ्रू ऑप्टिकल सेंटर इट गोज स्ट्रेट विदाउट चेंजिंग इट्स डिरेक्शन. काय होतात, जर ऑप्टिकल सेंटरमधून लाईट रेज जर पास होत असतील तर ते काय होतात, स्ट्रेट जातात. त्या ठिकाणी कोणतीही डिरेक्शन काय होत नाहीत, चेंज करत नाहीत. बघा हे झाले 3 रूल. पुन्हा एकदा बघा, वेन इन्सिडेंट रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस देन रिफ्रॅक्टेड रे पासेस थ्रू प्रिन्सिपल focus. In case concave lens, in case of convex lens, passes through focus on right side. In case of concave lens, it passes through focus on left side. कारण काय करतोय, हा आपण सेम पाथ रेचा जे डायव्हर्ट होत आहेत रे, त्याचा पाथ बॅकवर्ड साईडला ड्रॉ करतोय, तर तो कुठून जातो, फोकस मधून जातो. म्हणून पासेस थ्रू फोकस ऑन लेफ्ट साईड. देन रूल नंबर सेकंड, इफ द रे पासेस थ्रू फोकस, if the incident ray passes through focus, the refracted ray parallel to principal axis. सेम आहे. जर रे काय होतील, फोकस मधून जात असतील, हा पाथ आपण ट्रेस करतो किंवा ड्रॉ करतो फोकस मधून, तर रिफ्रॅक्टेड रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. देन वेन रेज पासेस थ्रू ऑप्टिकल सेंटर इट गोज स्ट्रेट विदाउट चेंजिंग इट्स डिरेक्शन. लक्षात राहू दे, दोन्हीही केसमध्ये काय आहे, दोन्हीही केसमध्ये काय आहे, सेम आहे. ह्या आणि ह्या दोन्ही केसमध्ये काय आहे, सेम आहे. बघा नेक्स्ट, तर इमेज कशा तयार होतात हे पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार, थोडं बघूयात. बघा आताच 3 रूल बघितले की रेज इन केस ऑफ कॉन्व्हेक्स लेन्स बघतोय आपण, ही काय आहे, कॉन्व्हेक्स लेन्स. थोडे रूल यूज करूयात. बघा, द रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस, आताच बघितलं 3 रूल बघितले. रे पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस आफ्टर रिफ्रॅक्शन पासेस थ्रू फोकस. रिफ्रॅक्शन झाल्यानंतर काय होणार आहेत, फोकस प्रिन्सिपल फोकस मधून पास होणार आहेत. या ठिकाणी हा रूल यूज केला, लक्षात राहू देत. रेज पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस आफ्टर रिफ्रॅक्शन दे पासेस थ्रू
फोकस. दे पासेस थ्रू प्रिन्सिपल फोकस. ह्या ठिकाणी रूल यूज केले. बघा ह्या ठिकाणी हाच रूल यूज केला. हाच रूल आहे, पहिलाच रूल आहे. द रे पॅरल टू प्रिन्सिपल ॲक्सिस आफ्टर रिफ्रॅक्शन पासेस थ्रू फोकस. परंतु ही कसली लेन्स आहे? डायव्हर्जिंग लेन्स आहे. रेज काय होणार आहेत? रिफ्रॅक्ट होणार आहेत, डायव्हर्ज होणार आहेत, पसरणार आहेत. परंतु ह्यांचा जर आपण पाथ पाठीमागच्या बाजूला ड्रॉ केला तर ते कुठून जातात? फोकसमधून जातात. लक्षात राहू देत. हे कोणत्या साईडला? लेफ्ट साईडला. हे कुठं येतात? लेफ्ट साईडला. आणि कॉन्व्हेक्स लेन्सच्या राईट साईडला. लक्षात राहू देत. बघा पहिलाच रूल यूज केला दोन्ही ठिकाणी. कोणता रूल यूज केला? व्हेन इन्सिडेंट रे पॅरल टू प्रिन्सिपल ॲक्सिस देन रिफ्रॅक्टेड रे पासेस थ्रू फोकस. आता दुसरे रूल यूज करूयात. बघा एक ऑब्जेक्ट आहे ए बी काय आहे? ऑब्जेक्ट आहे. फोकस जवळ आहे किंवा फोकसवरती आहे. तर काय होणार आहेत? ह्याच्यातून निघणारे रेज जे पॅरल आहेत प्रिन्सिपल ॲक्सिसला ते कुठून जाणार आहेत? फोकसमधून जाणार आहेत. आणि जे ऑप्टिकल सेंटरमधून जाणार आहेत ते काय होणार आहेत? स्ट्रेट जाणार आहेत. तेच रूल यूज केले. इफ incident ray parallel to principal axis then refracted ray passes through focus, and when incident ray passes through optical center it goes straight without changing their direction. हे दोन्ही रूल काय केले या ठिकाणी? यूज केलेले आहेत. दोन्ही रूल या ठिकाणी यूज केलेले आहेत. या ठिकाणी थांबूयात. नवीन व्हिडिओमध्ये बघूयात की इमेज फॉर्म बाय कॉन्केव्ह अँड कॉन्व्हेक्स लेन्स. कॉन्व्हेक्स आणि कॉन्केव्ह लेन्सच्या इमेज कशा तयार होतात हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. बघा व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओज अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन मिळते. अँड थँक्स फॉर वॉचिंग. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.